अहंकार. काय रे अहंकार, कोण आहेस कोण तू? का माणसाच्या स्वभावात न बोलवता येतोस तू? तुझ्याचमुळे आम्ही आपसातील नाती तोडतो आणि कुठे माफी मागायचं म्हटलं तर परत तू मध्ये येतो. तुझ्याचमुळे अहंकारा जुन्या आठवणींना काढणं सोडतो आणि तूच आहे ज्याच्यामुळे इच्छा असून सुद्धा आपल्याच लोकांना भेटण्याचं टाळतो. स्पर्श करता येत नाही, तुला पिशवीत घेऊन मिरवताही येत नाही, तू डोळ्यांनी कोणाला दिसतही नाही. मग असा कोण आहेस तू अहंकारा, ज्याने ताबा घेतला आहे माणसाच्या ध्यानीमनी? मी मोठा तू लहान, मलाच द्या मान, मीच आहे महान. मी हे केलं, मी ते केलं, माझ्याचमुळे झाले तुमचे काम. अशी भाषा बोलतो तुझ्या संगतीत असलेला माणूस आणि सुटतो त्याचा भान. तुझ्या तावडीत असलेला माणूस नाही झुकत कोणासमोर, स्वतःच्याच वाहवाहीत तरंगतो, नाही उरत त्याला भाव विभोर. मी मालक तू नौकर, मी मालक तू नौकर, माझ्याजवळ पैसाच पैसा आणि तुला घरादाराची ठोकर. मी नाही बोलणार, मी नाही बोलणार, मी तर आहे सरज. तू विनवण्या करशील तर मला काय, ती तुझी गरज. माय बाप, भाऊ बंधू, मित्र शत्रू, कोण आपले कोण परके, काहीच उरत नाही भान. अरे माझ्यापेक्षा कोण श्रेष्ठ, मलाच द्या मान. एका हाकेत मी येणार नाही, एका हाकेत मी येणार नाही. तुमच्या 10 लोकांमध्ये बसून मी माझा मान कमी करणार नाही. तुम्हाला गरज असेल तर या, पण मी कोणासमोर वाकणार नाही. काय घेऊन आलो होतो जन्माला, काय घेऊन काय आलो होतो जन्माला? गाडी बंगला घर पैसा न अजून काय नाही. जीव सोडताना तर साधं शरीरही सोबत जात नाही. जाते फक्त कीर्ती, जाते फक्त कीर्ती, जळून खाक होतो अहंकार. ती आपलीच माणसं ज्यांनी सावरलं आपल्याला, नाही केला आपला तिरस्कार. म्हणून आहो ह्या जीवनात तोपर्यंत माना त्यांचे उपकार. बोला प्रेमानी वागा आपुलकीनी, बोला प्रेमानी वागा आपुलकीनी. अहंकार आपला आहे कारण पैसा आहे साथी, अहंकार आपला आहे कारण पैसा आहे साथी. आणि लक्षात ठेवा, पैसाच निघून गेला तर तीच माणसं घ्यावी लागेल हाती. मग नाही उरणार अहंकार, राहील फक्त मनावर भार. होईल जीवाचे तार तार, कोणाला कितीही बोलवणार कितीही शोधणार, पण एक पाखरू सुद्धा उलटून नाही पाहणार. कोण अहंकार आहेस कोण तू? माणसाच्या स्वभावात न बोलवताच काय येतो तू, काय येतो तू? माझी कविता आहे वन ऑफ द माय पोयम. तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करा, कमेंट करा काय आवडलं काय नाही आवडलं. मी लिहत असते, त्यापैकी ही वन ऑफ द आहे. आय होप मी चांगलीच केली असेल, तुम्हाला आवडेल ती. आय एम होपिंग फॉर द बेस्ट. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.